अगदी सोप्या पद्धतीने चवळीची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। चला तर मग बघूयात चवळीची भाजी कशी बनवायची। हाय एवरीवन, तुम्ही पाहत आहात सुग्रन हाऊस वाईफ, उत्तम चव अस्सल पारंपरिक पदार्थ। नवीन रेसिपीच्या अपडेट्ससाठी सुग्रन हाऊस वाईफ चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा। चवळीची भाजी बनवण्यासाठी कढई गरम करून त्यात 2 चमचे तेल घालूयात। तेल गरम झाले की त्यात 1/2 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की 1/2 चमचा जिरे, जिरे तडतडले की त्यात बारीक कट केलेला कांदा घालूयात आणि मिक्स करून घेऊया। कांदा छान परतून झाला आहे, त्यात आता आले, लसूण, कोथिंबीर पेस्ट घालूयात आणि मिक्स करून घेऊयात। त्यात आता 1/2 चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1/2 चमचा लाल मिरची पावडर घालून मिक्स करून घेऊयात। यामध्ये आता आपण उकडलेला बटाटा घालूया। बटाटा अशा पद्धतीने हातानेच मॅश करून घालूया। बटाटा घातल्यामुळे भाजीला छान घट्टसरपणा येतो। मसाला कढईला चिटकू नये यासाठी आपण यामध्ये थोडेसे पाणी घालूयात आणि मिक्स करून घेऊयात। मसाला छान परतून झाला आहे, त्यामध्ये आता शिजवलेली चवळी घालूयात आणि मिक्स करून घेऊया। एक 2 मिनिटांसाठी चवळी मसाल्यामध्ये परतून घेऊयात। आता हलक्या हाताने चवळीला थोडंसं मॅश करूयात। मॅश केल्यामुळे ग्रेव्हीमध्ये चवळीचा सुद्धा छान टेस्ट उतरतो। यामध्ये आता 1/2 ग्लास पाणी घालूयात आणि मिक्स करून घेऊया। भाजीला आता छान एक उकळी येऊन देऊयात। यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊया। यावर आता झाकण ठेवूया। चेक करूयात आता आपली भाजी झाली आहे का। तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला किती छान कटही आला आणि रंगही आला आहे। चवळीची भाजी तयार झाली आहे। आता यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात। रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसाठी सुग्रण हाऊसवाईफ चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपी बरोबर। तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा।